मित्रांनो त्या साईड पण बघा सगळे सुक्या मच्छीचेच दुकानं तुमका सगळीकडे इकडे ह्या गल्लीमध्ये बघूक मिळतील ना, सगळी सुक्या मच्छीचीच दुकानं बघूक मिळतली आहेत. मित्रांनो ही समोर जी दिसता ना ही वाकटी असं ही बघा, हे पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. या साईड पण ठेवलेले आहेत वेगळे आणि या साईड पण. मित्रांनो एका सोडो म्हणतात, जो जो ना एका सोडो म्हणतात. सोडो हे कोलंबी असताना ही कोलंबी काढून सुकवली जातं ही बघा. आणि ही सुद्धा याची चटणी बिटणी किंवा काही तुम्ही रेसिपी करा मस्त होतं त्याची एकदम. मित्रांनो बाजाराच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मी अक्षय नेरुरकर आणि आजची आपली व्हिडिओ ती कशा संदर्भात आहे तुमका समजलीच असतील. या तर मी असंही शिवडीमध्ये माझ्यासोबत बाबू आणि इकडे मयूर, तर दोघ जण असत आणि आमची कोस्टल राईड चालू आहे. त्यामुळे आज मी तुमका एक इंटरेस्टिंग बाजार दाखवतलोय, जो हा सुकी मच्छीचो बाजार. इकडे मोठो बाजार भरता सुकी मच्छीचो आणि हे दोघेही येऊन गेले. तर माका हे दोघे सुद्धा बोलले आणि लकी दादा सुद्धा बोललो की शिवडी मार्केट दाखव, एकदम चांगला मार्केट असा. तर आज माका बघूचा सुक्या मच्छीचो बाजार आहे ना ह्यो, म्हणजे पूर्ण बाजार ह्यो काय रोजच चालू असता म्हणा. तर सुक्या मच्छीचो बाजार ह्यो काय काय तुमका सुकी मच्छी मिळतली किती आणि त्याच्यामध्ये व्हरायटीज काय आहेत किंवा काय तुमका ज्या सगळे तुमका डिटेल्समध्ये मी ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आपल्या चॅनलला जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचं बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो समोर तुमका शिवडी स्टेशन दिसता. शिवडी स्टेशनच्या इकडनं बाहेर गेल्यानंतर या समोर ह्यो जो गेट दिसता ना, ह्या गेटमधनं आतमध्ये सगळी सुक्या मच्छीचंच दुकानं असत. या साईड पण आहेत ह्या कॉर्नरला आणि आम्ही आता इलो त्या मार्गे, म्हणजे इथून डाव्या साईडीक रस्तो गेलो, तिथून आम्ही टॅक्सी निलो. तर इथून आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठची कुठची मच्छी सुकी मच्छी ती. चला मित्रांनो आपल्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीज. पहिलंच दुकान आपल्याकडे आपल्या इकडे जी मिळतं ना एका खराडी म्हणतात ती बघा, तर तशा टाईपची ही असा. त्यानंतर ह्यो जोवलो जो बारीक मोठो वेगवेगळ्या प्रकारचा हा. तर आपण ह्याचा रेट बघूया. ये कितने का है? ये मंदेली है. मंदेली कितने का? 120 का 1 किलो. 120 का 1 किलो. इसका रेट? ये टेगली सुपर है, इसका 1 किलो का 200 है. 200. 200. और ये बाकी का ये बारीक टेगली है 1 किलो 120 है. ये जवला है, झाड़ पत्ती है. अच्छा 120 है 1 किलो. ये गोल्डन जवला है, थोड़ा 15 दिन 20 दिन पहले का माल है. अच्छा आपको 100 रुपया किलो मिलेगा. ओके ओके. वो मिली यहाँ पे गावटी माल है, ये आपको 400 रुपया किलो मिलेगा. किलो 400. तर मित्रांनो 400 रुपये किलो आहेत. एवढे स्वस्त रेट आहेत सगळे. ते बघा मस्त मस्त आहेत आणि फ्रेश आहेत. मित्रांनो ह्यासाठी पण ते बघा ह्यो जोवलो असा, जो आपण बाकीच्या इतर बाजारांमध्ये पण बघतो, जो आपल्याकडे ते तो किलोवर विकलो जात नाही, तो शेअरमध्ये किंवा तुमच्या पायलीमध्ये विकतात तो. हे बघा हे वेगवेगळे सगळे आहेत. हे पण बोंबील. ये बोंबील कैसे दिया? ये बोंबील कैसे दिया? ये 300. और ये 480 रुपीज. हां म्हणजे त्यांच्याकडे 400 रुपये होतं, तो त्या टाईपचं 400 रुपया किलोवर आहेत ना सगळे. और वो 250 किलो का है? 1 किलो का रेट आहे. 1 येस येस येस. सगळ्यात स्वस्त मच्छीचा सुकी मच्छीचा मार्केट इकडे आहे शिवडीमध्ये. मित्रांनो इकडे समोरच आम्ही विचारलं होतं, तिकडे 400 रुपये होते. हो 320 रुपये. 320 आहे ना भाई? 320 रुपये किलो का रेट. किलोचं रेट 320 रुपये आहे बघा. यासाठी पण फ्रेश, म्हणजे बघून असं एकदम ताजे वाटतात ना, एकदम फ्रेश वाटतं ते बघा. तो छोटं जोलो. ये कितने काय किलो? 150 रुपये किलो. आपल्या जे बाजारात विकतात ना ते 50 रुपये 30 रुपयाने विकतात, ते मी म्हणते तर महागच आहेत ते. हे खूप स्वस्त आहेत. एवढे सगळ्यात स्वस्त मार्केट आहे दिसतं आता. आणि अशाच प्रकारचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ते बघा पुढेपर्यंत लावले. तिकडे तर बोंबील भरपूर लावले ते बघा, ते सुद्धा बघूया आपण. हे बघा छोटी पापलेटा वगैरे ना ही आहेत सगळी मिक्स आहेत सगळ्या ह्याच्यात. हे बघा बोंबील खूप वेगवेगळ्या प्रकारचे. बोंबील म्हटल्यावर बोंबील पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत सगळे, जबरदस्त. तिकडे तर असे टांगलेले आहेत जसे काय म्हणतात ते समीदा असतात ना ह्याच्यात टाकूचे त्या टाईपचे वाटतात ते बघा मस्त भारी आहेत. भाई कैसा है, क्या रेट है? 320 किलो का. 320 रुपये किलो.
स्वस्त, खूप स्वस्त. 520 है, 420 है. कौन सा ये बाहर का? ये कितने का है? 520. 520. ये इतना महंगा क्यों है? फ्रेश है? मुंबई का माल है. अच्छा अच्छा, इसलिए फ्रेश है. थोड़ा छोटा साइज है, 420 है. 420. सोड्याचा रेट काय? हे बघा सोड्याचा रेट बघूया हा आता. वाव, मस्त. बेस्ट क्वालिटी. इसका रेट क्या है? 1400 रुपये किलो का? 1400 रुपये. हे सोडो आहे का? सोडो म्हणतात. 1400 रुपये किलो हा. और 1200 रुपये. हो 1200 रुपये हा. बाकी वाले 200. 12 सोडा. गुजरात का 1200 रुपये, 1400 रुपये. ये माल कहाँ से आता है? गुजरात से? गुजरात का है ये वाला. हाँ. वो अपना मुंबई का. अच्छा, अलीबाग का रहता है अपना भेंडर का. आप सभी से माल लेते हैं? सस्ता किधर रहता है? ज़्यादा सस्ता किधर? मुंबई का रहता है या गुजरात का रहता है? गुजरात का रहता है थोड़ा बहुत, लेकिन माल क्वालिटी रहता है अपना मुंबई का. गाउटी अच्छा अच्छा. घर पे खाने के लिए और भी सब होलसेल का रेट सब बेचने के लिए भी सीधे ऐसे मिलता है. वो बेचने को लगता है तो यहाँ से लेके आ जाते हैं. तो सस्ता हमें सीढ़ी में मिलता है. अच्छा अच्छा अच्छा. अलीबाग का? दौड़ा वाला 50 रुपये. अलीबाग का दौड़ा अच्छा. 180 रुपये. वरना 160 रुपये, 500 रुपये. हे बघा जोलो बघा किती फ्रेश आहे तो. मस्त. याची चटणी करतात ना आपल्याकडे कोकणात, एक नंबर चटणी होता याची, भारी. हे पण जोलो वेगवेगळ्या प्रकारचं आहे. ह्यो थोडंसं मोठं आहे त्याच्यापेक्षा, ह्यो छोटं आहे तर त्याच्यापेक्षा छोटं आहे. ह्यो अलिबागचं आहे बघा. मस्त. या साईटिक पण आहे वेगवेगळं आहे बघा. जबरदस्त माल आहे, एक नंबर. मित्रांनो ही समोर जी दिसता ना ही वाकटी असं ही बघा. हे पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. या साईटिक पण ठेवलेले आहेत वेगळे, आणि या साईटिक पण आहेत. मित्रांनो एका सोडो म्हणतात, जो जो ना एका सोडो म्हणतात. सोडो हे कोलंबी असताना ही कोलंबी काढून सुकवली जातं ही बघा. आणि ही सुद्धा याची चटणी बिटणी किंवा काही तुम्ही रेसिपी करा, मस्त होती त्याची एकदम. तर या साईटिक हे बघा, हे अर्धा किलोचे आहेत. 350 रुपये ह्यांनी रेट लावलेलो असा. अर्धा किलोचे आहेत पॅकेट आहे बघा. बाकीचे पण इतर बाकीचे वेगवेगळ्या प्रकारचे ते बघा सगळे ठेवले. पूर्ण आतमध्ये तुम्ही बघितलं दुकानात तर सगळीकडे त्यांचे सुकी मच्छीच असा ठेवलेली, हे जे दिसतात सगळे ते. मित्रांनो त्या गेटमधनं पुढे सरळ 100 मीटर गेल्यानंतर इकडे पुढे त्याच्यानंतर एक फळावाल्यांची दुकानं असं ती बघा. आणि दिसता तो गेट दिसता बाहेरचो, त्या गेटपासून इथपर्यंत साधारण म्हणजे 100 मीटरच्या अंतरामध्ये ही जवळजवळ 80 दुकानं असत. म्हणजे अंदाज, हा एक्झॅक्टली नाही पण अंदाज, कारण ही वरते जे बसलेले आहेत ना ते जवळजवळ 40 दुकानांच्या गाड्या असतात आणि त्याच्या समोर पण बसले आहेत काय. आणि ही दुकानं सोडल्याच्या नंतर त्या साईडला म्हणजे उजव्या बाजूक परत दुकानं आहेत थोडीशी, तेवढी दुकानं आहेत सगळी. म्हणजे बराच मोठा मार्केट असा तसा बघू गेला तर. ह्यांची दुकानं आहेत ना ही दिवसभर चालूच असतात आणि बरेच जण हे बघा खरेदी करूक सुद्धा येतात. उतना मिलेगा आपको. आप कहाँ से लाते हो ये खरीदी करके? हर जगह से आता है, ऑल इंडिया ओवर, यहाँ से लेके गुजरात तक हर एक जगह से आते हैं. अच्छा, तो अब इसमें कुछ प्रोसेस करते हैं या डायरेक्टली बेचने के लिए रखते हैं? या हम लोग डायरेक्ट बेचने के लिए लाते हैं. प्रोसेस क्या है वहाँ से हम लोग खरीदी करते हैं. अच्छा, और यहाँ पे लगे टाइम बेच देते हैं. इसका रेट क्या है? वो 150 रुपये किलो का जेवला, पीला जेवला, झाड़े बस. अभी यहाँ सब दुकानें वो किलो में ही बेचते हैं ना? सब किलो में होलसेल भाव है भाई सर. होलसेल. अच्छा, तर मित्रांनो इकडे होलसेल मार्केट आहे, शिवडी मार्केट पूर्ण, आणि सगळं तुमका फ्रेश मिळतला. हे सब फ्रेश आहे, ये देखो.
मित्रांनो आपल्या समोरच त्या साईडला स्टेशन आहे, ती बघा ट्रेन तुमका दिसत असतील या. आणि तो गेट आहे ना, तर तिकडनं आपण आतमध्ये गेलेलो आता. तिथून बाहेर गेल्यानंतर आम्ही हायवे जाताना पण सुद्धा ही दुकानं होती बघा, ही दिसतात तुमका. सुक्या मच्छीचीच दुकानं आहेत पूर्ण, ही सगळी दिसतात ती. सगळीकडे इकडे सुक्या मच्छीचंच मार्केट आणि सगळ्यात इंडियामधला होलसेल मार्केट ह्या सुक्या मच्छीचा. तर कधीतरी इलास तुम्ही तर नक्कीच शिवडी स्टेशनच्या बाजूक इलास तुम्ही एकदा तरी व्हिजिट द्या मार्केटला. एकदम स्वस्त तुमका सुकी मच्छी ह्या मार्केटमध्ये भोग मिळते. मित्रांनो व्हिडिओ थोडंसं शॉर्ट जरी असलो तरी व्हिडिओ तुमका युजफुल असा, बघून तुमका नक्कीच आवडलो असतलो हा. तुम्ही कसं वाटलो व्हिडिओ तुमका नक्कीच सांगा. आपल्या इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा कोंद्रे ह्यो नावाचा, त्याका पण फॉलो करा. आणि ह्या आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय.